सुरुवात केली जाते. पंचांचा सिग्नल येतोय. येस, आरंभ केला जाईल. समोर आहे गोवागरची आन मान शान कुंदन रोहिलकर. पंचांचा सिग्नल येतोय. सामन्याला इथून केलं जाते. पहिला चेंडू समोर आहे कुंदन. बघूया काय रणनीती असेल पहिल्या चेंडूवरती. किती धावा इथे खर्च केला जाईल. कुंदन इथे सज्ज झाला असेल. ऑर्ध विकेटने पहिला चेंडू या घेऊन सज्ज होतोय. काय रणनीती असेल. प्रेक्षकांची दाद मिळेल. कुंदनला साथ आहे. युवा फ्रेंड्स संघाकडून खेळणारा कुंदन रोहिलकर. कशा प्रकारे रणनीती आखेल. ऑफसाईड 4 लेग साईड 3. क्षेत्ररक्षण यावेळी कुंदनसाठी सजवलं जाते. कुंदन बॅट टू गुणावर करतोय. पहिला चेंडू परफेक्ट. लोकल बॉल बॉल. ओ युठी कुंदन बॅक टू द पवेलियन. पहिला डक गोल्डन डकचा शिकार कुंदन रोहिलकर. बॅक टू द पवेलियन. श्री गणेशा केला जातोय. थोडासा संकटात आहे पण संकटावरती मात करणं गरजेचं असतं आणि ती संकटावरती मात केली जाईल का. एक इनिंग संपवण्यासाठी तुमच्याकडे 15 मिनिटांचा कालावधी आहे. त्यामध्ये आपला निर्णायक 20 चेंडू इथे फेकायचे. नंतरचा चेंडू परफेक्ट होता. वाईट लॉन यॉर्कर इथे निवडला होता. एरिया सफल ठरतोय. येतोय अजून एक डॉट बॉल. ज्या प्रकारचा गोलंदाज इथे डॉट बॉल फेकेल ना त्या प्रकारचा कॉन्फिडन्स गोलंदाजाचा थोडासा उंचीने आत्मविश्वास वाढत जाणार आहे. श्वास आणि विश्वास सुटला की नेहमी संबंध संपत असतो. तोच घडला जातोय. काय घडणार आहे. येणाऱ्या चेंडूवरती संकेत देईल का आपल्या बॅट मधून. युवा फ्रेंड संघासाठी मोठा संकेत यावी दिला जाईल का. नंतरचा चेंडू यावी आपण पाहतोय. सफलपूर्वक ठरतोय का. अजून एक येतोय डॉट बॉल. चांगल्या लेंथ वरती इथे गोलंदाजी केली जाते. दाखवून दिलं जातंय मी काय एवढं सफर पार केलं गेलंय आणि काय एवढा अंतर मी पार करत असताना इथे आलोय ह्याचं उत्तम उदाहरण दिलं जातंय. चांगल्या लेंथ वरती गोलंदाजी केली जाते. विचारपूर्वक 1 मिनिट थांबतोय. विचार करतोय आणि विचार केल्यानंतर क्षमस्व गोलंदाजी इथे केली जाते. सुरेख ठप्पा. कुठेतरी थोडासा सलीम पंचांबरोबर आपण चर्चा करताना पाहिलं. वाईट बॉल होता पण वाईट यॉर्कर. पंचांचा अचूक लक्ष यावे आपण पाहिलं. डॉट बॉल दिला जातोय. कोणतीही धाव या चेंडूवरती दिली जात नाहीये. निर्णायक गोलंदाजी केली जाते. पहिलं शतक हे पॉवर प्लेचं आहे. या पॉवर प्लेच्या षटकामध्ये धावा इथे कुटायच्या असतील पण चांगलं रखडून ठेवलं जाते. जगडून ठेवलं जाते. कोणत्याही प्रकारचा मोठा फटका इथे दिला नाही खेळायला. पुढे यार संकेत यावी सज्ज झालाय. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा परफेक्ट ब्लॉक केला आहे. ब्रह्मास्त्र इथे वापरलं जातंय. नो चान्स इथे आहे. बॅट्समनला संधी दिली जात नाहीये. सलगचा अजून एक येतोय डॉट बॉल. धावसंख्या टीमची टोटल 1 गडी बाद 1 या धावसंख्येवरती अडून राहिली. त्यानंतर सलीम थोडासा पुढे सरसवला. चर्चा करतोय आणि चर्चा केल्यानंतर कान मंत्र थोडासा सलामत करेल. योग्य ती दिशा देईल खेळण्याची आणि योग्य त्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न यावे करेल का. संकेतकडे शब्द आहे. आयुष्य जेव्हा खरोखर संपल्यासारखं वाटतं तर तिथून शून्यातून विश्व निर्माण करा आणि ही ती संधी आहे. आयुष्यात जर स्वतःला तुम्ही सिद्ध केलं की संशयाने बघणाऱ्या नजरा तुमच्याकडे आदराने झुकतात. आता तर खरी वेळ आली आहे. पुढे यार संकेत या विसर्जित झालाय. ऑफसाईड 4 लेग साईड 3. वारंवार क्षेत्ररक्षण हाय त्या जागेवरती ठेवलं जातंय संकेतसाठी ऑर्ध विकेट. नंतरचा चेंडू लगावला जातोय. आजच्या रजनीतील पहिला येतोय संकेतच्या बॅट मधून. SPL चौकार.
काय जम्प केली गेली, चेंडूला अडवलं गेलं आणि त्यात नंतर सलगचा अजून एक येतोय. डॉट बॉल, डॉट बॉल, डॉट बॉल. अप्रतिम लेंथ आहे. नो चान्स कुठेही दिला जात नाहीये. चान्स घेण्याचा प्रयत्न इथे देखील केला जात नाहीये. चर्चा केली जाते, बोललं जाते, बोलीभाषा केली जाते मैदानामध्ये. फलंदाज नॉन स्ट्रायकिंग एंड असेल, स्ट्रायकिंग एंड वरती असेल, एकमेकांची सलामत करतायत. सलगचा दुसरा डॉट बॉल आहे. धावसंख्या एक गडी बाद. 5 अंकांवरती दान पोहोचली असेल. हाताची 5ही बोटे एकत्र केल्यावरती मूठ तयार होते आणि सामना मुठीमध्ये कोणता संघ घेईल यावेळी व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. +2 टोटली 3 धावा इथे खर्च केल्या जात आहेत. 3 धावा इथे खर्च केल्या जात आहेत. धावसंख्या झपाट्याने आटपट पटपट चालल्या. 8 या धावसंख्येवरती 8 वरती मांडायचं इथे ठाट. नंतरचा चेंडू अलाउंड कार्पेट निवडला होता, फटका नाहीये. क्षेत्ररक्षक तिथे अप्रतिम घडलं जाते. डॉट बॉलची सांगता येईल. इब्बूच्या माध्यमातून अप्रतिम क्षेत्ररक्षक तिथे घडलंय. कोणताही धावा इथे दिला जात नाहीये. युवा फ्रेंड कुठेतरी थोडासा अडचणीत आलाय. डान्सिंग द विकेटने खेळण्याचा इरादा होता, पक्का दिला इथून 4 धावांचा धक्का. अप्रतिम चौकार इथे आपण पाहिलं. दिल गया मौका तो दर दिया. ऑफसाईडच्या दिशेने चौकार इथे उत्कृष्ट फटका खेळला गेला. नंतर त्या चेंडू अलाउंड कार्पेट कार्पेट या खेळला असेल. हा देखील चाललाय तितका दमदार. मुंबईला बिलॉंग करणारा हा कुडाई यावी दाखल झालाय. समोर रत्नागिरीचा आहे संकेत. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 16. केदार दलारा किती धावा विजयासाठी गोळा. त्या धावसंख्या टीमची टोटल 16. नंतरचा चेंडू पॅडल शिफ्ट खेळायचा होता. बॅट आणि बॉल याच्यामध्ये कॉम्बिनेशन बनत नाहीये. डॉट बॉल येतोय. गोलंदाजी मार करून मी मुंबईवरून का आलं जातोय याचं उत्तम उदाहरण या गोलंदाजाला द्यायचंय. इनस्विंगर राहिले असेल, आउटस्विंग गोलंदाजीची खासियत आहे. नंतरच्या चेंडूवरती छोट्या स्वरूपाची एक धाव इथे घेतली जाते. का कळत नाहीये. सरळ बॅटने रन नव्हते येत म्हणून आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न केला, पण आडव्या बॅटने देखील खेळत असताना 2 बॉल डॉट आले आणि त्यानंतरच्या चेंडूवरती इथे सिंगल घेतली जाते. एकच्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 17 या अंकांवरती दान पोहोचली असेल. पुण्यात या सलीम खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. थोडासा शांत राहिलाय सलीम. नंतरचा चेंडू पंच आमच्याकडे वळतीन. येस, इट इज अ वाईट बॉल. क्रिकेट जगतावरील नियम क्रमांक मोडले जातोय. टोटल 22वा. नंतरचा चेंडू आखू टप्प्याचा होता. बॅकफुट पंच खेळ इथे जातोय आणि बॅकफुट पंच खेळत असताना डॉट बॉल इथे दिला जातोय. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. डॉट बॉल येतोय. डॉट बॉल कुठेतरी युवा फ्रेंड संघासाठी टेन्शनचं कारण यावेळी बनत चाललंय. टेन्शन आलंय. करणार काही इथे चटकार किंवा चौकारासाठी इथे मेन्शन. धावसंख्या टीमची टोटल आतापर्यंत अडून राहिली आहे. 18 या धावसंख्येवरती एक गडी इथे बाद झाला असेल पुण्यात यार. नंतरचा चेंडू सन्नाटाचं कारण होतं बल्ले की राजन रन मिला गया. अर्धा डझन वाला फटका होता. 6 धावा यावेळी खात्यावरती जमा केल्या जात आहेत. अप्रतिम फटका इथे खेळला जातोय सलीमच्या माध्यमातून. सलीम दाखवून दिलं जाते. डान्सिंग द विकेटने खेळण्याचा इरादा होता, पक्का पक्का दिला जातोय. अजून एक 4 धावांचा एसपीएलचा धक्का.
विचार करावा लागेल. संकेत थोडासा इथे शांत ठेवलाय संकेतला. पुढे यार नंतरचा चेंडू लो फुलटा चला कार्पेट चेंडू चालला असेल पंचाचा शॉर्ट रनचा इशारा. जी हा कहाणीमध्ये ट्विस्ट आलाय. फलंदाजाला जी पायाखाली सीमारेषा ठेवली गेली आहे त्या सीमारेषेवरती कंट्रोल राखून तुम्हाला फटका खेळायचा आहे. शॉर्ट रन दिला जातोय. डॉट बॉल येणार आहे. कोणती धाव या चेंडूवरती दिली जात नाहीये. नशिबाची साथ उघडलाय. डॉट बॉलचं डार. येस डॉट बॉल इथे फेकला जातोय. चांगला फटका इथे खेळला गेला होता. चेंडू 6 धावांसाठी देखील गेला होता पण फलंदाजाला जी पायाखाली सीमारेषा होती ती ओलांडली गेली आहे. नक्कीच डॉट बॉल येतोय. कुठेतरी संकेत तर चांगला संकेत या चेंडूवरती मिळालाय का. नंतरच्या चेंडूवरती इथे सिंगल प्राप्त केला जातोय. अगदी रनिंग द बिटवीन इथे धाबा कंप्लीट केले जात आहेत. म्हटलं जातं ना की थेंबे थेंबे तळ सतत जातं ते एक धाब्याचं तळ इथे साचलं जात आहे. धावसंख्या 31. 31 अंकांवरती दान पोहोचली असेल. सलामीसाठी आलेला सलीम. नंतरचा बॉल सलीमसाठी यावेळी थोडासा लेग स्टिकच्या बाहेरून जाणार होता. पंच यावेळी वाईट बॉलचा इशारा दिला जात आहेत. पंचांचे 2 हात अगदी खांद्याच्या दिशेने समांतर गेले की इला जातो दिला जातो तो म्हणजे काय वाईट बॉल. नंतरचा चेंडू येस घुटना देख तमाशा देख वाला फटका होता. अगदी 4 धावांसाठी नेत्रदीपक आणि बैठक या शॉट इथे खेळला गेला. एक पाय टेकला आणि त्यानंतर खेळला फटका अगदी नजाकतवाला होता. 4 धाबा इथे कंप्लीट केले जात आहेत. बैठकी शॉट इथे खेळला जातोय. सलीम दाखवून दिलंय मी अजून सामना हरलो नाहीये. माझ्याकडे ती क्षमता आहे. नंतरचा चेंडू 1 धाब्यासाठी इथे कंप्लीट केला जातोय. निर्णायक 4 षटकांचा खेळ इथे समाप्त झाला असेल. 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 37 अंकांवरती दान पोहोचली असेल आणि 38 धावांचं लक्ष विजयासाठी ठेवलं असेल. 20 चेंडू आणि 38 धाबा या स्पर्धेमध्ये नियमामुळे थोडासा चेंज केला गेला आहे. सामना कंपल्सरी चेस असेल याची दोन्ही संघांनी नोंद घ्या. त्यानंतर मायक्रोफोनवरती तुर्तास बदल केला जाईल. अगदी कानाकोपऱ्यात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांचा आवाज आहे. आदरणीय सन्माननीय कॉमेडिएटर सिनियर माझे कॉमेडिएटर आपल्याबरोबर जोडले जात आहेत. सरदार सर ओरटुये सर.